रुतुजाज किचन मध्ये मी ऋतुजा तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते। आज आपण पालक राईस कसा बनवायचा ते पाहणार आहोत। हा पालक राईस बनवायला अगदी सोपा आहे, खूप कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो आणि मेन म्हणजे खूप इकडे मी कमी मसाले वापरलेले आहेत। मी इकडे एक सिक्रेट मसाला वापरला आहे, तो कोणता आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा। रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर अजून चॅनलवरती नवीन असाल तर ऋतुजाज किचनला सबस्क्राइब करा आणि साइडला जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजेच मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील। चला तर आता हा पालक राईस बनवायला सुरुवात करूयात। पालक राईस बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी इकडे पाणी गरम करत ठेवलेलं आहे। पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हा पालक यामध्ये ॲड करायचा आहे। इकडे मी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे। हा पालक आपल्याला 15 ते 20 सेकंदच यामध्ये ठेवायचा आहे। 15 ते 20 सेकंद झाले की लगेचच हा आपल्याला पालक यातून काढून घ्यायचा आहे आणि बर्फाच्या पाण्यामध्ये घालायचा आहे। असं केल्यामुळे पालकला शॉक ट्रीटमेंट मिळते आणि तुमचा पालक राईसला खूप छान डार्क ग्रीन कलर येतो। आता हे बर्फाच्या पाण्यातून आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालायचं आहे। त्यानंतर यामध्ये पुदिन्याची पाने ॲड करायची आहेत। त्यानंतर हिरवी मिरची, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि मी इकडे अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालतीये। आता हे मिक्सरमधून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे। हे बघा, तुम्ही पाहू शकता मी मिक्सरमधून याची प्युरी बनवून घेतलेली आहे। मी इकडे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे। त्यानंतर यामध्ये कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे। तुपाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता। कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। त्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे। आता हेही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपण जी पालक प्युरी बनवली होती ती ॲड करायची आहे। आता हेही आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये थोडेसे काजू घालायचे आहेत। हेही आपल्याला परतून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये बिर्याणी मसाला, रेड चिली फ्लेक्स, धनिया पावडर, हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर मी इकडे बासमती राईस शिजवून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे आणि हेही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। मी इकडे 1 कप बासमती तांदूळ घेतलं होतं आणि त्यामध्ये 1.5 कप पाणी घातलेलं आणि त्याला कुकरमधून एकच शिट्टीवरती शिजवून घेतलं होतं। त्यानंतर यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपला आता पालक राईस बनवून तयार झालेला आहे। हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान हिरवा कलर आलेला आहे। आपण पालकला शॉक ट्रीटमेंट दिल्यामुळे इतका छान हिरवा कलर येतो। त्यानंतर किसलेलं खोबरं घातलेलं आहे आणि थोडेसे रेड चिली फ्लेक्स। अशा पद्धतीने तुम्ही पालक राईस नक्की बनवून पहा। इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचा पालक राईसही खूप छान बनेल। हा पालक राईस खूप कमी वेळेत बनवून तयार होतो आणि खूप पौष्टिक आहे। तुम्ही तेलाऐवजी पूर्णपणे तुपातही हा पालक राईस बनवू शकता आणि लहान मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता। फक्त तिखट तुम्ही कमी करू शकता। नक्की ट्राय करून पहा। आज बनवलेली पालक राईस ही रेसिपी आवडली असेल तर ऋतुजाज किचनला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका। भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद।